विधिमंडळात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं। मुख्यमंत्र्यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलंय। सोमवारी शाळेची घंटा वाजली, आज आपला वर्ग भरला। आपण अध्यापकी विद्यार्थी दशेत आहोत, तर माझा मतदार संघ म्हणजे माझं राज्य असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं। आपल्या पावसाळ्याची सुरुवातच होते ती चक्रीवादळाने होते। बरं, आता सुद्धा एक मधल्या काळामध्ये, आता गेल्या आठवड्यामध्ये एक पूर्व किनारवरती वादळ येणार होतं, नाव काय होतं, गुलाब। काटे कोणाला टोचले? महाराष्ट्राला। जाणार होतं तिकडे, मध्येच वळलं आणि आपल्या बाजूनी गेलं। करायचं काय? वादळापासून आपली मुक्तता होतच नाही, वादळ येते, धडकते। आजपर्यंत असा अनुभव होता आपला की पूर्व किनाऱ्यावरती जी वादळ जायची, एखाद दुसरं कधीतरी आपदात्मक परिस्थितीमध्ये आपल्या पश्चिम किनाऱ्यावरती यायचं। अर्थसंकल्प ही ठिपक्याची रांगोळी आहे। तो कागद जेव्हा आपण ठेवतो आणि ते ठिपके आखले जातात, हा अर्थसंकल्प आहे, राज्य जो सादर केला जातो। पण ते ठिपके म्हणजे प्रत्येक माझ्या महाराष्ट्राचे मतदारसंघ आहेत। आणि ते मतदारसंघ जर का व्यवस्थित जोडले गेले आणि त्याच्यामध्ये आपण रंग भरले, तर त्या रांगोळीला अर्थ येतो आणि मग त्याची रांगोळी होते। नाहीतर ठिपके ठिपके आहेत, ते जोडायचं काम कोणी करायचं? हे जोडायचं काम हे प्रत्येक त्या ठिपक्यातून निवडून आलेल्या आमदारांनी आणि लोकप्रतिनिधींनी करायचं।